मित्रांनो, तुम्ही दररोज जो गुगल मॅप वापरता, कधी तुम्हाला प्रश्न पडलाय की हा गुगल मॅप कसा आणि कोणी केव्हा बनवला? तर जाणून घेऊयात. मित्रांनो, सुंदर पिचाईंना तुम्ही ओळखता. एकदा संध्याकाळी त्यांना जेवणाची पार्टीला जायचं होते. त्यावर पिचाई बोलले की मी ऑफिसमधून तसाच येईन, तू जेवणाला आधी जा. त्यावर त्यांची वाईफ जेवायला गेली. सुंदर पिचाई ऑफिसमध्ये लेट झाले आणि येताना रस्ता चुकले आणि जेव्हा त्यांना ते घर सापडले तेव्हा पार्टी संपलेली होती. पत्नीने त्यांना घरातून बाहेर काढले. ते खूप रागवले. सुंदर पिचाई रात्रभर ऑफिसमध्ये बसले. तिथे त्यांनी विचार केला की आज आपण रस्ता चुकलो. तर दररोज असे कितीतरी माणसे असतील की त्या दररोज रस्ता चुकताय. आपण काहीतरी केले पाहिजे. असं काय करावं की लोक रस्ता भटकणार. दुसऱ्या दिवशी त्यांनी आपल्या टीमला बोलवलं आणि डिस्कशन केले की आपल्याला एक मॅप बनवायचा आहे, त्यातून लोकांची मदत होईल. मग त्यांनी टीमबरोबर काम करून 2005ला गुगल मॅप लॉन्च केलं. त्यानंतर 2006मध्ये USA आणि 2008मध्ये इंडियामध्ये गुगल मॅप लॉन्च केलं. त्यानंतर ऑल वर्ल्डमध्ये त्यांनी गुगल मॅप लॉन्च केलं. आणि आज बघा मित्रांनो, गुगल मॅपचे 1 मिलियन प्लस युजर आहेत. यावरून समजते मित्रांनो की आपल्या कामात आलेला प्रत्येक प्रॉब्लेम हे एक नवीन काहीतरी घडवण्याची संधी असते.